कारवार न्यूज तुमका स्वागत करता। कारवार तालुक्याच्या सदाशिवगडांगा गेल्या 24 वर्षाच्या नवरात्री उत्सव आचरण करत येयलात। या वर्साक 25 वर्ष पूर्ण झाले। सदाशिवगड पिपळकट्टा हांगा नवरात्री निमित्तान श्री दुर्गादेवी मूर्ती प्रतिष्ठापन करून उत्सव भक्तीन आणि उमेजीन सादर करतात। गेल्या 24 वर्षाच्यान हांगा व्यवस्थित नवरात्री उत्सव मनयतेत येयले नवरात्री उत्सव समितीन अलग अलग कार्यक्रम आयोजित करचे बरोबर दांडिया कार्यक्रम बी आयोजित करत येयलात। सदाशिवगड पिपळकट्टा नवरात्री उत्सव समिती नवरात्री उत्सव भक्तीन उमेजीन आणि व्यवस्थित आयोजित करून 25 वर्ष पूर्ण केल्याबद्दल रवी फोटो स्टुडिओ हेमी अभिनंदन सांगला आणि पुढचो उत्सव आणि उमेजीन सादर जाऊ असे शुभेच्छा दिला। सदाशिवगड चिच्चेवाडा हांगा नवरात्री उत्सव निमित्तान सोमवारा रात्रीन विशेष कार्यक्रम आयोजित करून पौराणिक काणी दृश्य रूपात सादर करून सार्वजनिकांक आकर्षित केले। चिच्चेवाडा स्वामी मठ समोर आयोजित केले नवरात्री उत्सव कार्यक्रमात सोमवारा काही लोकांन पौराणिक वेशभूषा करून अलग अलग दृश्य रूपक कार्यक्रम सादर केले। महिषासूर मर्दिनी नरसिंह अवतार रूपक सादर करचे बरोबर पौराणिक छद्मवेश करून लोकांक आकर्षित केले आणि नंतर दांडिया कार्यक्रम जालो।
बाई मोबाईल बरोबर येता झगडत तिंगा पोरी सेल्फी की झगडत की गेला होता तो ग्रुपा व्हायचे असते फोटो बाबा सकाळ सर बाबा पण प्रसार होऊ झाला कसं असतं फोटो डॉल्फिन प्लान बोला डॉल्फिन बोला कृष्णामूर्ती को वाजेनंतर बरे घेतो मायनहोळात निस्त्याक गरो गेल्लो एक व्यक्ती उदकात बुडून मरण पाविली घटना सदाशिवगड होन्नेगजीन हांगा मंगळवाराक घडली. सदाशिवगड मालदार मोहल्लावासी 50 वर्स वयाचे सुलेमान शेखेमी गरोक गेले तेन्ना उदकात बुडून मरण पावले. होन्नेगजीन हांगा पहिले उदक जास्त नाशिल्ले पण आता कांडला झाडां जास्त आशिल्ल्यान उदक होऊन वचूंक वाट ना जावन जास्त प्रमाणात उदक थारता. पयलांच्यान लोक चलत वचूं शकताले पण आता उदक चड थारता. हेजे संबंध वन विभागाक सांगल्यार बी कांडला झाडां कट्ट करचे काम केलें ना अशें चित्ताकोला ग्रामपंचायत सदस्य किशोर देसाई हेमी असमाधान व्यक्त केला. सुलेमान शेखेमी उदकात गरोत गेले तेन्ना उदकात बुडून ना जाले. अग्निशामक कर्मचारी आणि स्थानिक लोकांच्या मदतीन मृतदेह शोध केले. हेजे संबंध चित्ताकोला पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला. नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंहा मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप मेन रोड सदाशिवगड कारवार. हणकोणच्या श्री म्हाळसा नारायणी देवस्थानात नवरात्री निमित्तान विशेष धार्मिक कार्यक्रम आयोजित केले. कारवार तालुकाच्या हणकोण श्री म्हाळसा नारायणी देवस्थानात दरवर्ष नवरात्री उत्सव धार्मिक पद्धतीप्रमाणे उमेजीन आचरण करत येयलात. नवरात्री उत्सवाचे 9 दिवस विशेष पूजा आणि अलग अलग धार्मिक कार्य आचरण करत येयलात. ह्या वर्षाचो नवरात्री उत्सव बी भक्तीन आणि उमेजीन सादर जालो. मंगळवाराक महानवमीचे कार्यक्रम बी भक्तीन झाले. जास्त प्रमाणात भक्त लोक येऊन श्री म्हाळसा नारायणी देवील्या कृपेक पात्र झाले.
पावसाळो सुरू जावन 5 म्हयने जाल्यार बी पावसाळो अजुनूय चल्लना. उत्तर कन्नड जिल्ह्यात खंय ना खंय पावस पडत आसा. मंगळवाराक शिर्शी तालुक्यात खूप प्रमाणात पावस पडिल्ल्यान जनजीवन अस्तव्यस्त जाले. शिर्शी तालुक्याच्या बंडल, खुर्से, मंजुगुणी, संपखंड अशे अलग अलग भागात मंगळवाराक सांजेचेर सुमार 1 तास सतत पावस पडलो. शिर्शी तालुक्याच्या दासनकोप्पा रंगापूरंगा एक गायीन 2 तकलेच्या वासराक जल्माक घायले. रंगापूर जयपुत्र हेमगेल्या गायीन 2 तकलेच्या वासराक जल्माक घायले. गाय आणि वासूर सुरक्षीत आसात. पण 2 तकलेचे वासूर पळोवन सगळ्याक आश्चर्य जाले. वासराक 2 तकली, 4 दोळे, 4 पांये, 2 कान आसात. सुण्याक गिळण घेवन झाडात लिपून आशिल्ले मावंडोळाक धन रानात सोडले. ही घटना कारवार शहराच्या तेलंग रोड हांगा घडली. नंदनगद्दा तेलंग रोड चंद्रादेवी देवस्थाना लागीं सुमार 12 फूट लांब मावंडोळ धरलो. देवस्थाना लागींच्या झाडात मावंडोळान सुण्याक गिळचे स्थानिक लोकांनी पळोवन वन विभागाच्या सरपट प्राण्याक धरचे गोपाल नायक आमकां माहिती दिली. गोपाल नायक हेमी येवन मावंडोळाक सुरक्षीत धन रानात व्हरून सोडले. आयच्यातलक न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.